नमस्कार. आपण जर बघितलं तर भारतातले किंवा देशातले जगातले युवक जे आहेत ते वेगवेगळ्या कारणासाठी रस्त्यावर उतरले आहेत. वेगवेगळ्या समस्या आहेत. नीटसारखा विषय जो आहे तो सध्या चर्चेत आहे. मोठ्या प्रमाणात वाद होत आहेत, वादविवाद होत आहेत. त्याच्यावर सरकार असो किंवा इतर यंत्रणा असो ते तोडगा काढण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र एकंदरीतच आपण जर बघितलं तर हे झाले इतर विषयांवर. मात्र संस्कृत विषय जो आहे तो कुठंतरी आपण चर्चेत घेतोय का, असा एक प्रश्न आपण कुठेतरी उपस्थित करत होतो. कारण मागील काही वर्षांपासून संस्कृत भाषेसाठी सरकार जे प्रयत्न करत आहेत ते प्रयत्न सगळे फळास येण्यासाठी सरकार वेगवेगळी पावलं उचलते आणि त्या सगळ्या समस्यांवर, त्या सगळ्या घडामोडींवर किंबहुना जी संस्कृत आहे ती आपल्या पुढे आणण्यासाठी आज माझ्याबरोबर आहेत अशा दोन व्यक्ती ज्यांनी तपोभूमी गुरुपीठातून आपले संस्कृतमधून डिग्री प्राप्त केलेले आहेत आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं गोव्याचं उज्ज्वल नाव केलेलं आहे. कारण त्यांनी वेगवेगळे डिग्रीज ज्या आहेत त्या गोव्यातून प्राप्त करून संस्कृत हा गोव्यात किती मजबूत होतोय, किती पाया त्याचा रचला जातोय याचं एक उत्तम उदाहरण घालून दिलंय. आज माझ्याबरोबर आहेत वेदमूर्ती डॉक्टर ज्ञानेश्वर पाटील जे यजुर्वेदाचार्य आहेत आणि दुसरे आहेत वेदमूर्ती दत्तराज मांद्रेकर जे ऋग्वेदाचार्य आहेत. सर, काय सांगाल? एकंदरीतच आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात आज युवक जो आहे तो वेगवेगळ्या क्षेत्रात किंवा आधुनिकीकरणात इतका गुरफटलेला आहे. त्यातनं आपण अध्यात्माकडे येणं किंवा त्यातनं हा सगळा प्रपंच सोडून आपण संस्कृताकडे येण्याची वाट कशी धरली? सर्व प्रुडंट मीडियाच्या दर्शकांना नमस्कार. जसं आपण आत्ताच प्रश्न विचारलात की बाहेरचं सगळं जग सोडून संस्कृताकडे कशी आपली वाटचाल झाली, यामागे एका महापुरुषांचा जो दृष्टिकोन होता. सद्गुरू स्वामी महाराजांनी हे सगळ्या जगाचं किंवा सगळ्याचं निरीक्षण करून बाकी सगळ्या क्षेत्रांमध्ये आपण सगळे विद्यार्थी पुढे जातोय, पण धर्म, संस्कृत, आपली प्राचीन विद्या, ऋषीमुनींनी दिलेल्या ज्या विद्या आहेत ह्या विद्या कशा समाजापर्यंत पोचवल्या जातील याचा विचार केला. आणि ज्यांच्याकडे 2 मुलं आहेत त्यांनी एक मुलगा जो आहे तो धर्मकार्यासाठी द्यावा असं एक स्वामीजींनी आपल्या शिष्यगणांना आज्ञा केली. आणि यातूनच आमचे जे आईवडील आहेत, मग ते दत्तराज मांद्रेकर गुरुजींचे असेल किंवा माझे आईवडील असेल आणि अशा अनेक विद्यार्थ्यांचे जे पालक आहेत, त्यांना वाटलं की स्वामीजींनी जी आज्ञा केलेली आहे ती नक्कीच समाजहिताची आहे, लोककल्याणाची आहे. आणि यातून संस्कृतकडे वळण्याची जी सुरुवात आहे ती ह्या सद्गुरूंच्या आज्ञेने किंवा सद्गुरूंच्या स्वप्नांनी झाली म्हणायला हरकत नाही. तुम्ही इथली सुरुवात आता PhD पर्यंत नेली आहे. खरं तर आता आपण PhD झाला, डॉक्टरेट म्हणून संस्कृत भाषेत तो आपल्याला पदवी मिळाली. काय सांगाल, तर सगळा प्रवास कसा होता नेमका? सद्गुरू ब्रह्मेशानंदाचार्य स्वामी महाराजांनी ही सगळी विद्या गोव्यातच नव्हे तर सगळ्या समाजापर्यंत पोहोचावी. गोव्यामध्ये श्री क्षेत्र तपोभूमी गुरुपीठावर स्वामी ब्रह्मानंद संस्कृत प्रबोधिनी नावाची जी आमची संस्था आहे, या संस्थेतर्फे सगळ्यांपर्यंत संस्कृत, वेद, ज्योतिष, वास्तुशास्त्र अशा अनेक ज्या प्राचीन विद्या आहेत त्या समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आमचा उपनयन संस्कार केला. आणि त्यानंतर स्वामीजींना असं वाटलं की गोव्यामध्ये ह्या विद्या नाही आहेत आणि त्या कशा आम्ही गोव्यात आणू, याच्यासाठी जो भगीरथ प्रयत्न झाला त्यासाठी सद्गुरू ब्रह्मेशानंदाचार्य स्वामीजींनी संपूर्ण भारतभर सगळ्या पाठशाळा, वेद पाठशाळा, संस्कृत पाठशाळांना भेटी दिल्या. आणि त्यातले तर चांगले चांगले जे गुरुजी आहेत, चांगले चांगले जे विद्वान आहेत ते तपोभूमी गुरुपीठावरती त्यांना पाचारण केलं अध्यापनासाठी. आणि त्या ठिकाणावरून जे गुरुजी आले त्या गुरुजींनी आम्हाला श्री क्षेत्र तपोभूमी गुरुपीठावर जी चतुर्वेद पाठशाळा आहे, म्हणजे गोव्यात वेद पाठशाळा आहेत पण त्यातल्या त्या 4ही वेद शिकवणारी ही एकमेव आपली तपोभूमीची पाठशाळा आहे, स्वामी ब्रह्मानंद वैदिक गुरुकुल अँड रिसर्च इन्स्टिट्यूट म्हणून. तर या वेद पाठशाळेच्या माध्यमातून आमचं वेदाध्ययन सुरुवात झालं किंवा संस्कृतचं अध्ययन स्वामी ब्रह्मानंद संस्कृत प्रबोधिनी म्हणून जी संस्था आहे तिथून अध्ययनाला आम्ही सुरुवात केली. आणि पुढे जात असताना की बाकी काही कोर्सेस जे आहेत ते गोव्यामध्ये उपलब्ध नव्हते आणि त्यासाठी मग स्वामीजींनी आम्हाला वेगवेगळ्या राज्यांमध्ये किंवा वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीजमध्ये पाठवलं. उदाहरणार्थ कविकुलगुरू कालिदास संस्कृत युनिव्हर्सिटीमध्ये, त्याचबरोबर मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये स्वतः मी MPhil तिथून केली किंवा गुजरात युनिव्हर्सिटीमधून माझी PhD पूर्ण झाली. असं शिक्षण घेण्याकरिता स्वामीजींनी गोव्यामध्ये उपलब्धता नसल्याकारणाने आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी पाठविलं आणि त्यातून हे सगळं शिक्षण घेण्याची जी प्रेरणा आहे ती प्रेरणा आम्हाला मिळाली. मांद्रेकर गुरुजी, मी तुमच्याकडे येतो. खरं तर आपण एक युवा
ज्याने खरं तर आता आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात जे वेगवेगळे डिग्रीज प्राप्त होतात, आपण संस्कृतमध्ये मास्टर्सची डिग्री प्राप्त केली. आपला प्रवास नेमका कसा होता? तर लहानपणापासूनच आमच्या घरामध्ये संस्कृतचं वातावरण होतं. आईने पण संस्कृत ग्रॅज्युएशन केलं होतं. त्यामुळे लहानपणातच 6व्या-7व्या वर्षापासूनच संस्कृत स्तोत्र वगैरे घरीच शिकवली होती. आणि श्री क्षेत्र तपोभूमी गुरुपीठावर संस्कार वर्ग व्हायचे, जे कॅम्प असायचा. तर ह्या कॅम्पमध्ये मी सहभागी व्हायचो लहान असताना. तर या कॅम्पमध्ये सहभागी होऊन तपोभूमीची आवड झाली आणि या आवडीनेच श्री क्षेत्र तपोभूमी गुरुपीठावर वेदाध्ययन करण्यासाठी मी वयाच्या 8व्या वर्षी गेलो. आणि तिथंच माझी मुंज वगैरे झाल्यानंतर ऋग्वेदाचं अध्ययन झालं आणि पूज्य गुरुमाऊलींच्या कृपेने ही वेदांची विद्या आमच्यापर्यंत पोहोचली. आणि वेदांचं अध्ययन झाल्यानंतर पूज्य सद्गुरू ब्रह्मेशानंदाचार्य स्वामी महाराजांनी मार्गदर्शन केल्याप्रमाणे मला दर्शनशास्त्र ह्या विषयाचं मला अध्ययन करण्यासाठी मिळालं. आणि MA इन दर्शनशास्त्र ही सेंट्रल संस्कृत युनिव्हर्सिटीचा जयपूर येथे कॅम्पस आहे. या कॅम्पसमध्ये ही NEPची नवीनच सुरू झालेली डिग्री मला कंप्लीट करायला मिळाली. यामध्ये जी सगळी आपली भारतीय दर्शनं आहेत, तत्त्वज्ञान आहे, याची संपूर्ण भाष्य जी आहेत ती शिकण्याची मला संधी मिळाली. आणि असं ह्या संस्कृतच्या क्षेत्रात मी माझं खरं तर NEPकडे येतो मी. तत्पूर्वी ज्ञानेश्वर गुरुजी, मी तुम्हाला विचारू इच्छितो, आपण जर बघितलं तर गुरुकुल पद्धती आणि आजची आधुनिक पद्धती ह्यात नेमका फरक काय? कारण गुरुकुल पद्धतीतनं आपण आलेले आहात आणि आज आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात आपल्या पीठात भरपूर गुरुकुल पद्धतीने भरपूर शिष्य किंवा बटू जे आहेत ते शिक्षण प्राप्त करतायत. ही सगळी पद्धत कशी आहे? जी एज्युकेशन सिस्टम आहे, मुळात आपल्या भारत सरकारने जी NEP चालू केलेली आहे त्याच्या अगोदर जे एज्युकेशन सिस्टम पूर्वीपासून चालत आली होती, ज्या वेळेला भारताचं एक सर्वेक्षण केलं गेलं, त्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की जी मेकाले एज्युकेशन सिस्टम सुरू होण्यापूर्वी वैदिक एज्युकेशन सिस्टम आपल्या देशामध्ये होती, साक्षरता 100% होती. तर गुरुकुल सिस्टम आणि आधुनिक शिक्षण पद्धतीमध्ये हा फरक आहे. गुरुकुल सिस्टममध्ये जो विद्यार्थी आहे तो गुरुजींच्या सहवासात किंवा सान्निध्यात गुरूंच्या घरी राहून शिकायचा. आता गुरूंच्या घरी नाही, पण एखादा आश्रम असेल, एखादा मठ असेल, त्या ठिकाणी विद्यार्थी राहून शिकतात. दोघांमध्ये प्रामुख्याने बदल हा असतो की जो गुरुकुलने शिकलेला विद्यार्थी असतो त्याला सगळ्या शास्त्रांचं किंवा तो 24 तास गुरुजींकडे असल्याकारणाने सगळ्या अँगलने किंवा सगळ्या बाजूनी त्याचा कसा विकास होईल, सर्वांगीण विकास त्याचा कसा होईल याचा त्या ठिकाणी विचार केला जातो. आणि आधुनिक शिक्षण पद्धतीमध्ये काय होतं, सिलेबस जो ठरलेला आहे, सिलेबसचं शिक्षण दिलं जातं, पण तो शाळेचा वेळ किंवा तो सिलेबस संपल्यानंतरच्या वेळेमध्ये काय, कारण जर आम्ही साधारणतः एक 5 ते 6-8 तास म्हणजे दिवसातून जर शाळा किंवा स्कूल जर म्हटलं तर त्याच्या व्यतिरिक्त जे तास आहेत त्याच्याबद्दल विचार केला तर तो विचार आपण अन्य वेळ जागी असतो. त्यामुळे ते संस्कार असेल किंवा त्याचं रिव्हिजन असेल किंवा त्या अध्ययन शिकवलेल्याचा पाठपुरावा असेल हे घरी होईलच असं नाही. तर गुरुकुलामध्ये तसं नसतं. गुरुकुलामध्ये विद्यार्थी 24 तास असल्याकारणाने एखादे सांगितलं विद्यार्थ्याला की दररोज प्रार्थना करायला पाहिजे, पण ती दररोज प्रार्थना करून कोण घेणार? आई वडील आता सध्या आधुनिक युगामध्ये सगळे आई आणि वडील दोन्हीही नोकरीला जातात. तर ते आई वडील संध्याकाळी आल्यानंतर त्या विद्यार्थ्यांचा होमवर्क घेणार की सगळं त्यांचं रिव्हिजन घेणार की नवीन काहीतरी शिकवणार संस्कारांच्या गोष्टी ज्या अभ्यासक्रमात नाहीत, या सगळ्यांकडे ते शक्य नाही आहेत. परत दुसऱ्या दिवशी उठून कामावर जाणार तर त्या विद्यार्थ्यांना योग कोण शिकवणार, त्या विद्यार्थ्यांना प्रातस्मरण कोण करून घेणार, ह्या सगळ्या गोष्टी शक्य होत नाहीत. त्यामुळे गुरुकुल सिस्टम जी आहे ती गुरुकुल सिस्टममध्ये 24 तास विद्यार्थी गुरुजींकडे असल्याकारणाने त्याचा सुरुवात म्हणजे दिवसाची जी सुरुवात आहे ती सकाळी पहाटे 4:45 वाजता प्रातस्मरणापासून झाली ते रात्री म्हणजे झोपेतोपर्यंत म्हणजे रात्रीची सायं प्रार्थना आहे, रात्री प्रार्थना आहे, ती संपून झोपेतोपर्यंतचा सगळा जो वेळ आहे तो गुरुजींच्या नजरेखाली असतो. आणि त्यामुळे विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास होतो असं म्हणायला हरकत नाही. आणि हाच उद्देश ठेवून सद्गुरू ब्रह्मेशानंदाचार्य स्वामी महाराजांनी एक इंटरनॅशनल रेझिडेन्शियल स्कूल म्हणून तपोभूमी गुरुपीठावर चालू केलं. ज्या स्कूलचा उद्देशच असा आहे की संस्कार संहिता विद्या म्हणजे तुमच्याकडे
आपल्याकडे क्वालिटी एज्युकेशन पाहिजेच, पण त्याचबरोबर संस्कार पण पाहिजे. अन्यथा नीतिमूल्यांचं शिक्षण नसेल तर उच्च विद्या विभूषितसुद्धा राष्ट्रद्रोही घोषणा देऊ शकतात. बरोबर. जर संस्कार नसतील तर उच्च विद्या विभूषितसुद्धा आईवडिलांना वृद्धाश्रमात ठेवू शकतील. ह्या सगळ्यांचा कुठेतरी त्याच्यावर समर्पक उत्तर काय असेल तर ते गुरुकुल एज्युकेशन सिस्टम म्हणायला हरकत नाही असं वाटतं. पण गुरुकुल पद्धत आपण जर बघितलं तर गुरुकुल पद्धत प्राचीन काळापासून आपल्या भारतात रूढ आहे किंवा चालू आहे, आणि ती जर आपण बघितली तर आज जी गुरुकुल पद्धतीचा काही अंश हा NEPच्या द्वारे आपल्याकडे आलेला दिसून येतोय. काय सांगाल, NEPचा सिलेबस नेमका संस्कृतमध्ये कसा आहे? कारण बाकीच्या भाषेत जर आपण बघितलं तर तिथे प्रॅक्टिकलला जास्त वाव मिळतो, पण इथं संस्कृत जी प्राचीन काळापासून चाललेली आलेली भाषा आहे, जिचं खरं तर इतिहास मोठा आहे, जिचं पार्श्वभूमी मोठी आहे, ह्या सगळ्या संस्कृत भाषेत NEP लागू करणं कसं शक्य झालं? या विषयाबद्दल NEP या विषयाबद्दल एक उदाहरण देतो. तर पूर्वीचा जो सिलेबस आहे ह्यामध्ये दर्शनशास्त्र हा विषय जर कोणी शिकायला गेला, बरोबर, तर त्यामध्ये एक सर्वदर्शन संग्रह म्हणून पुस्तक आहे. तर त्या पुस्तकातीलच सर्वसाधारणपणे सर्व विषय कव्हर केले जात होते, आणि फार तर एक योग दर्शनातील व्यासभाष्य हा एक ग्रंथ पूर्ण केला जात होता. पण आता त्यामुळे काय व्हायचं की दर्शनशास्त्रातील अन्य जे ग्रंथ आहेत त्या ग्रंथांपर्यंत एखादा जो विद्यार्थी दर्शनशास्त्र शिकत आहे तो कधीच पोचत नव्हता. NEP मध्ये हा बदल झालेला आहे की जो विद्यार्थी आता दर्शनशास्त्र शिकायला जातो त्याला आपली जी भारतीय आस्तिक नास्तिक जेवढी काही दर्शनं आहेत त्या सगळ्या दर्शनांचा जी कॉमेंट्री आहे ती कॉमेंट्री आता त्याला शिकायला मिळते. त्यामुळे जे आद्य शंकराचार्यांचं जे शारीरिक भाष्य आहे ते त्याला शिकायला मिळतं. अशा प्रकारे वेगवेगळे जे न्याय वैशेषिक आदी जेवढी आपली शास्त्र आहेत त्या शास्त्रांचं त्याला भाष्य ग्रंथ त्याला इंट्रोडक्शनसाठी येत आहे. त्यामुळे त्या विद्यार्थी जो आहे तो फक्त सर्वदर्शन संग्रह ह्या एकाच ग्रंथापुरती मर्यादित न राहता त्याला एकत्रित जे संपूर्ण जे दर्शन शास्त्र म्हणजे काय किंवा भारतीय तत्त्वज्ञान याची संपूर्ण ओळख होते. असंच सगळ्या विषयांमध्ये झालेलं आहे. केवळ म्हणजे सिलेबसमध्ये आपल्याला जेवढं हवं तेवढंच यापूर्वी शिकवलं जात होतं तसं नसून एकंदरीत त्या विषयामध्ये किती डीपपर्यंत आपण जाऊ शकताल याची आपल्याला ऑप्शन्स आपल्यासमोर उभे करून ठेवले जात आहेत. त्यामुळे आज जो कोणी संस्कृत शिकतो त्याच्यासमोर एकाच्या ऐवजी 10 ऑप्शन्स असतात की माझ्या आवडीप्रमाणे मी कोणतंही शास्त्र किंवा कोणताही विषय घेऊन करिअरमध्ये पुढे जाऊ शकतो. खरं तर NEP हा दृष्टिकोन जर बघता, सर काय सांगाल, आपण जर बघितलं तर आपण NEP हा सिलेबस गोव्यात लागू करण्यासाठी किंवा तो सिलेबस तयार करण्यासाठी आपणही हातभार लावलेत, तर तो नेमका प्रवास नेमका कसा जो आपण साधला आणि नेमकं काय त्यात बदल केलेत? गोवा युनिव्हर्सिटीमध्ये BA इन संस्कृत हा अभ्यासक्रम होता, म्हणजे ओल्ड पॅटर्नप्रमाणे. तर NEPच्या जो स्ट्रक्चर आहे त्याच्याप्रमाणे सिलेबस जो कन्वर्ट करत असताना त्या NEPमध्ये जे सगळे विचार म्हणजे जसं मेजर मायनर आहे किंवा स्किल एनहेन्समेंट कोर्सेस आहेत, ॲबिलिटी एनहेन्समेंट कोर्सेस आहेत किंवा व्हॅल्यू एडेड कोर्सेस आहेत, ह्या सगळ्यांचा संस्कृतच्या दृष्टीने कसा विचार होऊ शकतो याचं आपल्याला उदाहरण गोवा युनिव्हर्सिटीचा जो NEP सिलेबस आहे तो बघू शकता आपण. याच्यामध्ये आता उदाहरणार्थ व्हॅल्यू एडेड कोर्सेस आहेत. एखादा जर नीतिमूल्यांचं शिक्षण जर द्यायचं असेल तर त्यामध्ये आम्ही प्राचीन संस्कृतची कशी स्मृती आदी ग्रंथ इंट्रोडक्शन देऊ शकतो विद्यार्थ्यांना याचा विचार. उदाहरणार्थ नीतिशास्त्रामध्ये चाणक्य नीती आहे, विदुर नीती आहे, या सगळ्या नीती त्या ठिकाणी त्याचा विचार केलेला आहे. आता स्किल एनहेन्समेंट कोर्सेस जर म्हणत असेल आपण तर पौरोहित्य ही स्किलच्या अंतर्गत येऊ शकतं. आत्तापर्यंत प्लंबिंगच करत होते किंवा असं काहीतरी त्याची स्किल वाढवण्यासाठी काही ज्या गोष्टी होत्या असं नाही, तर संस्कृतच्या क्षेत्रांमध्ये सुद्धा स्किल एनहेन्समेंट कोर्सेस होऊ शकतात. आता जसं थिएटर आर्ट्स वगैरे विद्यार्थी शिकतात तसं भरतमुनींचं नाट्य ॲक्टिंग आणि स्क्रिप्ट रायटिंगमध्ये भरतमुनींचं नाट्यशास्त्रसुद्धा येऊ शकतं. त्यामुळे असं म्हणता येईल की संस्कृत आणि अन्य काही जे कोर्सेस आहेत त्याच्यामध्ये खूप असा फरक नाही. जसं बाकीच्या लँग्वेजेसमध्ये सगळ्या अँगलने विचार केला जातो तसा विचार संस्कृतच्या दृष्टीने म्हणजे त्या ठिकाणी फिलॉसॉफी आहे, त्या ठिकाणी संस्कृत साहित्य आहे, व्याकरण आहे, त्याच्यानंतर दर्शनशास्त्र आहेत, ॲक्टिंग आणि स्क्रिप्ट रायटिंग आहेत. बरेचसे असे विषय जे आहेत ते NEPच्या ह्या स्ट्रक्चरप्रमाणे त्या स्ट्रक्चरप्रमाणे आम्ही त्याच्यामध्ये अंतर्भूत केलेले आहेत. आणि येणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांना NEPप्रमाणे संस्कृत अभ्यासक्रम शिकायला नक्कीच त्याच्यामध्ये आवडेल आणि त्याच्यामध्ये करिअरच्या दृष्टीने सुद्धा खूप छान पद्धतीने विद्यार्थ्यांना एक नवीन संधी उपलब्ध होईल अशी आम्हाला अपेक्षा आणि आशा आहे. गुरुजी काय सांगाल, आपण अध्ययनाच्या आता
आपण अध्ययनाच्या प्रवाहात येत आहात. अध्ययन आणि विद्यार्थी दशेतलं सगळं आपण विद्यार्थी दशेतून गुरुकुल पद्धतीने आपण प्रवास केला, गुरुकुल पद्धतीने आपण शिक्षण प्राप्त केलं. आता ते शिक्षण युवा पिढीकडे किंवा नव्या युवकांकडे पोहोचण्यासाठी नेमके काय प्रयत्न व्हायला पाहिजेत? सगळ्यात प्रथम म्हणजे मला एक विषय वाटला जेव्हा मी शिकत होतो त्यावेळेस, की विद्यार्थ्यांकडे जो आजच्या काळात काही गोष्टी पोचायला पाहिजेत, त्यामध्ये म्हणजे सगळ्यात महत्त्वाची म्हणजे एक संस्कार हा विषय गेला पाहिजे. आज अनेक वेळा समाजामध्ये आम्ही पाहतो की मुलं आहेत तर त्या मुलं ही संस्कार ह्या विषयाकडे कधी कधी कमी पडतात. जसं पूर्वीच्या काळी आम्हाला घरामध्ये शिकवलं जायचं की मोठ्यांना सन्मान द्या, मोठ्यांना उलट बोलू नये, खरे बोलावे, असे आम्हाला लहानपणापासून संस्कार दिले जायचे घराघरामध्ये. तर आजच्या ह्या काळात हे शाळेमध्ये आपल्याला मिळू शकत नाहीत. पण आता जो NEPचा विषय घेतला, या NEPच्या विषयामध्ये हा व्हॅल्यू एज्युकेशन याच्या अंतर्गत हे अनेक संस्कारांच्या गोष्टी ॲड झालेल्या आहेत. तर आपल्याला महाविद्यालयात वगैरे शिकत असताना शिक्षकांकडे कसं वागलं पाहिजे, आपण थोर मोठ्यांकडे कसं वागलं पाहिजे, यांचं पण एज्युकेशन जे आहे ते एज्युकेशनमध्ये हे विषय असले पाहिजेत. तर त्याचा फायदा होतो. कारण जेव्हा आम्ही संस्कृत शिकत होतो तर संस्कृतमध्ये असं म्हणतात की विना संस्कृतम नैव संस्कृती, संस्कृतशिवाय संस्कृती नाही राहू शकत. तर आपली ही संस्कृती या संस्कृत भाषेतूनच आलेली आहेत आणि ही संस्कृत भाषा शिकताना आम्हाला आमच्यामध्ये स्वतःमध्ये बाकीच्यांकडे बघताना बदल वाटतो. अनेक वेळा समोरच्या माणसाकडे कसं वागावं, त्यांना किती आपण कसा रिस्पेक्ट द्यावा इत्यादी गोष्टी आम्हाला ही संस्कृत भाषेने आम्हाला दिल्या. आणि असं पण एक सांगितलेलं आहे विद्यार्थ्यांच्यासाठी, अभिवादनशीलस्य नित्यं वृद्धोपसेविनः चत्वारि तस्य वर्धन्ते आयुर्विद्या यशोबलम. म्हणजे जो सदोदित जे वृद्ध आहेत किंवा जाणते आहेत त्यांना अभिवादन करतो, त्यांना रिस्पेक्ट करतो आणि त्यांची सेवा करतो, त्याचे आयु, विद्या, यश आणि बल ह्या चारही गोष्टी ज्या आहेत त्या वाढतात किंवा त्यांचं वर्धन होतं, असं एका सुभाषितकाराने सांगितलेलं आहे. तर ही आजच्या काळात ह्या विद्यार्थ्यांना पण ही गोष्ट त्यांनी आज घेण्यासारखी आहे किंवा अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्या ह्या मुलांच्या एज्युकेशनमध्ये यायला हव्यात. तसंच दुसरी गोष्ट म्हणजे संस्कृतची जी शास्त्र आहेत किंवा संस्कृत विषयातील जे ग्रंथ आहेत त्यांवर आज रिसर्च होणं आवश्यक आहे. बरेचसे जे आपल्याला नवीन वेगवेगळ्या प्रकारे रिसर्च करण्यासाठी जे काही ग्रंथ आहेत किंवा आपली जे शास्त्र आहेत त्यांचं इंट्रोडक्शन होऊन ते सोप्या पद्धतीने या सर्वांपर्यंत पोहोचलं पाहिजे, सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, ज्यामुळे मुलं जी आहेत ती या शास्त्रांकडे आकर्षित होऊ शकतील. तसेच केवळ आज असं झालेलं आहे की वाचन पण भरपूर लोक करत नाहीत, तर पॉडकास्टच्या माध्यमातून किंवा यूट्यूबवर शॉर्ट्स, रील्स यांच्या माध्यमातून सुद्धा हे जे विषय आहेत ह्यांचं जर ज्ञान जर समाजापर्यंत पोहोचलं तर प्रभावीपणे आणि सोप्या पद्धतीने हे संस्कृत शास्त्रांचं ज्ञान जे आहे ते सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचणार असं वाटतं. खऱ्या अर्थानं आधुनिकीकरणाची संस्कृतबरोबर सांगड घालणं आता काळाची गरज आहे. गुरुजी काय सांगाल, हे सगळं संवर्धन करताना किंवा भाषा संस्कृत संवर्धन करताना नेमक्या समस्या भरपूर असतील, ते समस्या नेमक्या काय आहेत आणि सरकारने आता नेमके काय प्रयत्न केला पाहिजे? कारण आपण जर बघितलं तर इतर भाषांना जास्तीत जास्त प्राधान्य दिलं जातं, तसेच संस्कृतलाही दिलं जातं, नाही असं आपण म्हणू शकत नाही. पण इतरत्र काय नेमका समस्या आहेत आणि नेमकं त्याचं निवारण कसं होणार आहे? तसं पाहता आत्ता सध्या सरकारतर्फे संस्कृत संवर्धनासाठी खूप मोठे प्रयत्न चालू आहेत, जे सगळ्याच समाजाला कदाचित माहिती नसतील. पण जसं भारत सरकारने सेंट्रल संस्कृत युनिव्हर्सिटीची सुरुवात केली तरी सेंट्रल संस्कृत युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात हे संस्कृत भाषेमध्ये कसं मॉडर्न पद्धतीने अध्ययन विद्यार्थ्यांना करायला मिळेल याची योजना त्या ठिकाणी राबवलेली आहे. तसं पाहता गोवा सरकारने सुद्धा खूप छानपैकी संस्कृतसाठी अनुदान चालू केलेले आहेत. गोव्यामध्ये ज्या उदाहरणार्थ स्वामी ब्रह्मानंद संस्कृत प्रबोधिनीसारख्या अन्य ही संस्था आहेत ज्यांना सरकार अनुदान देत आहे. स्वामी ब्रह्मानंद महाविद्यालय
महाविद्यालय हे तपोभूमीवर सुरू झालेलं गोव्यातलं एकमेव असं महाविद्यालय आहे जिथं संस्कृतची पदवी प्रदान केली जाते. BA इन संस्कृत अभ्यासक्रम केला जातो. माननीय मुख्यमंत्री मनोहर पर्रीकरजींनी तत्कालीन मुख्यमंत्री असताना त्यांनी हा प्रस्ताव ज्या वेळेला विधानसभेत मांडला, सगळ्या गोव्याच्या आमदार मंत्री महोदयांनी याला एकमताने पाठिंबा दिला आणि हा विषय पारित झाला. ही खरी तर गोव्यासाठी एकदम आनंदाची गोष्ट आहे. आणि आता डॉक्टर प्रमोद सावंत सरकारचं सुद्धा खूप चांगलं योगदान याच्यासाठी आहे. वेद पाठशाळांना चांगलं अनुदान किंवा संस्कृतसाठी चांगलं अनुदान किंवा ह्या महाविद्यालयांना चांगलं अनुदान, आयुर्वेदासारख्या शास्त्राला चांगलं अनुदान दिलं जातं किंवा शासनाचा जो पाठिंबा आहे. नक्कीच असं म्हणायला मला आवडेल की कुठेतरी सरकार या प्राचीन विद्यांच्या संवर्धन संगोपनासाठी एक पाऊल पुढे जाऊन आता विचार करताना आपल्याला दिसतं आहे आणि ही आपल्या सगळ्या भारतीयांसाठी आनंदाची गोष्ट आहे. दुसरा विषय मी हेही सांगेन की संस्कृत शिकणं यासाठी महत्त्वाचं आहे. देशामध्ये वेगवेगळ्या अध्ययन पद्धतीतून किंवा वेगवेगळ्या विषयांमध्ये विद्यार्थी उच्च शिक्षण घेत आहेत, पण संस्कृत आणि संस्कार यासाठी महत्त्वाचे आहेत. इथं भारतामध्ये आपण शिक्षण घेणार आणि परदेशामध्ये जाऊन भारताच्याच विरोधी कार्य करणार, ही जर मनोभूमिका जर आधुनिक युवा जी शक्ती आहे किंवा युवा आहेत त्यांची जर बदलायची असेल तर नक्कीच संस्कृत संस्कार ह्या सगळ्या गोष्टी अभ्यासक्रमामध्ये अंतर्भूत होण्याची आवश्यकता आहे. नाहीतर भारत तेरे तुकडे होंगे सारख्या ज्या देशद्रोही घोषणा आहेत त्या का ऐकायला येतात किंवा फॉरेन ज्या बाहेर पाश्चात्य देश भारतामधल्या ज्या तरुणांना एखादा आमिष दाखवून ती भारत विरोधी कार्य करण्यासाठी का तयार होते? कारण त्यांना माहीत आहे की भारतामधला जो युवा आहे तो सुशिक्षित आहेत पण सुसंस्कारित नाही आहे. त्यामुळे आत्ता जी सद्यस्थितीमध्ये देशामध्ये जे वेगवेगळी आंदोलनं किंवा विद्यार्थ्यांची देशद्रोही घोषणा, यामागे एक महत्त्वाचं कारण हे आहे की उच्च शिक्षण आहे पण शिक्षणाबरोबर जो संस्कारांचा होत चाललेला कुठेतरी लोप हा एक कारणीभूत म्हणू शकतो. आणि नक्कीच भारत सरकार या येणाऱ्या काळामध्ये जसं मला खूप आनंदाची गोष्ट आहे की IKS नावाचा एक विषय इंट्रोड्यूस केलेला आहे भारत सरकारने, ज्याला इंडियन नॉलेज सिस्टम म्हणू आपण, भारतीय ज्ञान परंपरा. IKS या विषयाचं संपूर्ण भारतभर कॉलेज लेवलवरती म्हणजे UGCने 1000 प्रोफेसर तयार करायचा जो एक उपक्रम राबवलेला आहे. त्याच्यात मलाही त्या ठिकाणी ट्रेनिंगला जायचा गोवा सरकारने त्यांनी मला संधी दिली. आम्ही त्या ठिकाणी जाऊन नागपूर येथे जाऊन आम्ही सर्व ट्रेनिंग केलं आणि इंडियन नॉलेज सिस्टम हा विषय जसा आमच्या अभ्यासक्रमात होताच पण तो मॉडर्न पद्धतीने कसा समाजापर्यंत आम्ही पोचवू शकू, त्याचे शॉर्ट टर्म कोर्सेस आहेत, डिप्लोमा कोर्सेस आहेत, ते समाजाला दिल्यानंतर आपल्या प्राचीन ज्ञान परंपरेशी कसा आधुनिक युवा कनेक्ट होईल, मग तो मल्टीडिसिप्लिनरी कोर्सेसच्या माध्यमातून कसा त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा विषय आम्ही प्राचीन म्हणजे जसं गणित आहेच पण ते वैदिक गणित कसं होतं, तत्त्वज्ञान आहे. आम्ही आमच्या सिलेबसमध्ये पाश्चात्य जे फिलॉसॉफी आहे, इंडियन फिलॉसॉफी सोडून पाश्चात्य फिलॉसॉफी आम्हाला त्याचा तितका यूज नाही, वापर नाही आहे, पण इंडियन फिलॉसॉफी कशी आपल्या देशामध्ये सांगितलेली. आज आम्ही म्हणतो की आनो भद्रा हा किंवा सगळं जे विश्व आहे हे सगळं एका सदराखाली कसं येण्याकरिता वसुधैव कुटुंबकम म्हणतो. ही संकल्पना खूप पूर्वीची आहे. जसं आम्ही ग्लोबल विलेज ज्याला म्हणतो, ही संकल्पना आम्ही अगोदर वसुधैव कुटुंबकमच्या माध्यमातून आहे आपल्याकडे, किंवा हे देशप्रेम किंवा नेशन फर्स्ट आम्ही म्हणतोय. ऑलरेडी प्रभू रामचंद्रांनी ज्यावेळेला श्रीलंकेवरती म्हणजे त्या रावणाच्या लंकेवरती विजय मिळवला त्यावेळेला त्यांना संस्कार किंवा ते गुरुकुल सिस्टमने त्यांचंही अध्ययन झालं होतं. त्यामुळे ते म्हणू शकले की जननी जन्मभूमिष्ठ स्वर्गादपि गरीयसी. असं कसं म्हणू शकतात? कारण त्यांच्या शिक्षणामध्ये शिक्षणही होतं आणि संस्कारही होते. त्यांनी असं केलं नाही की पाश्चात्य देश आपल्याला आवडला म्हणून त्यांनी म्हणजे भारताच्या विरोधी घोषणा देणं असं कधी केलं नाही. म्हणजे मला आपल्याला मला सांगू इच्छितो मी की सरकारचं संस्कृतसाठी खूप चांगलं योगदान चालू आहे, संस्कारांचं जतन करण्यासाठी खूप चांगलं योगदान आहे. आणि हे योगदान असंच चालू राहिलं तर नक्कीच आपल्या देशाची युवा पिढी जी आहे ती राष्ट्राभिमानी तयार होईल किंवा म्हणजे उच्च शिक्षणाबरोबर ती संस्कारित पिढीही तयार होईल, अशी एक अपेक्षा या सरकारच्या कार्यातून आपल्याला दिसून येते. काय सांगाल, नेमकी शेवटची मेसेज नेमकी युवकांना काय द्याल? आपण दोघंही युवा आहात, संस्कृतमधून आपण डिग्री प्राप्त केलीत, शेवटची एक संदेश काय द्याल युवकांना? युवकांनी संस्कृतकडे का वळावं? संस्कृतकडे आता का वळावं तर संस्कृतकडे येण्यापूर्वी कोणताही युवा असेल किंवा कोणी असेल तर तो पहिला विचार करतो तो म्हणजे करिअरचा. बरोबर. तर विद्यार्थ्यांनी मला वाटतं की ह्या संस्कृतच्या क्षेत्रात येताना किंवा येण्यापूर्वी
असा विचार करू नये की या क्षेत्रात करिअर नाही आहे. उलट विद्यार्थ्यांनी याच्या उलट विचार करून एकदा पाहायला पाहिजे की ज्या क्षेत्रात कोणी नाही आहे तिथं मी गेल्यानंतर तिथं संधी माझी जास्त वाढणार आहे. तर असा उलट विचार विद्यार्थ्यांनी आजच्या काळात करिअर चूज करण्यापूर्वी करणं खूप आवश्यक आहे. आणि आज जर तसं पाहायला गेलात तर सगळ्या विषयांची स्थिती तर तीच आहेत, पण त्यातल्या त्यात जर संस्कृत विषयात जर कोण एखादा जर विद्यार्थी आला तर त्यासाठी करिअर तर आहेच, पण त्याचबरोबर हे संस्कार पण आहेत. त्याचबरोबर रिसर्च हा मला वाटतं आजच्या काळात हा विद्यार्थ्यांसाठी किंवा IKS ह्या विषयाशी जोडणारा एक चांगला विषय आहे. त्यासाठी संस्कृतबाबत विचार करताना पालकांनी तसेच विद्यार्थ्यांनी सुद्धा जरूर या संस्कृतचा एकदा विचार केलाच पाहिजे. सर्व गोमंतकीय विद्यार्थ्यांनी संस्कृत भाषेकडे किंवा संस्कृत क्षेत्रात करिअर करण्याच्या उद्देशाने पुढे यावं. संस्कृत ही फक्त पौरोहित्याची किंवा देवकार्याची भाषा नाही, तर या संस्कृत क्षेत्रामध्ये करिअर म्हणून बघण्याचे अनेक मार्ग उपलब्ध आहेत. जसं उदाहरणार्थ आपल्या देशामध्ये लाखो मॅन्युस्क्रिप्ट्स आहेत, ज्याच्यासाठी टर्मिनॉलॉजी डिपार्टमेंट जे आहे ते वेगवेगळ्या रिजनल लँग्वेजमध्ये जे मॅन्युस्क्रिप्ट्स कन्वर्ट करायचं, ट्रान्सलेशन करण्याचं मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. त्या ठिकाणी खूप चांगली आपल्याला उपजीविकेची संधी आहे. सगळ्या शालेय स्तरावरती इंडियन नॉलेज सिस्टम हा विषय इंट्रोड्यूस होणार आहे. त्यामुळे तो इंडियन नॉलेज सिस्टम विषय म्हणजे भारतीय ज्ञानपरंपरा विषय शिकवण्यासाठी शालेय स्तरावरती सुद्धा एक शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांना संधी मिळू शकते. त्याचप्रमाणे संस्कृत विषयसुद्धा NEPच्या अंतर्गत सगळे विद्यार्थी शालेय स्तरावरती संस्कृत विषय निवडत आहेत. त्यामध्ये सुद्धा शिक्षक म्हणून अध्यापनाची आपल्याला संधी आहे. आणि याच्या व्यतिरिक्त संस्कृत ही फक्त एक प्राचीन भाषा नाही, तर ही एक ज्ञान भाषा आहे. आपल्या देशामध्ये आयुर्वेद असेल, ज्योतिष असेल, वास्तुशास्त्र असेल किंवा वेगवेगळे साहित्य असेल, दर्शनशास्त्र असेल, अशी विपुल ज्ञानसंपदा जी आहे ह्या संस्कृत भाषेमध्ये ऋषीमुनींनी निर्माण केलेली आहे. आणि संशोधन क्षेत्रामध्ये मोठ्या मोठ्या रिसर्च करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्या संस्कृतचे संदर्भ घेऊन कार्य करतात. त्यामुळे संस्कृत विद्वानांची खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आवश्यकता लागणार आहे. त्यामुळे नक्कीच संस्कृतच्या विद्यार्थ्यांसाठी मोठं उज्ज्वल भवितव्य या संस्कृत क्षेत्रामध्ये आहे. आणि त्यासाठी सगळ्या गोमंतकीय विद्यार्थ्यांनी स्वामी ब्रह्मानंद महाविद्यालय नावाचं जे गोव्यामध्ये श्री क्षेत्र तपोभूमी गुरुपीठावर जे कॉलेज आहे त्या ठिकाणी ॲडमिशन करावं आणि या अध्ययनाचा आपण सगळ्यांनी लाभ घ्यावा. याच संदेशावर आम्ही थांबतो. आमच्याबरोबर होते तर 2 असे युवक ज्यांनी खरं तर गोव्याचं नाव उज्ज्वल केलेलं आहे संस्कृत या विषयात. त्यांनी आपापल्या डिग्री ज्या आहेत ते प्राप्त केलेल्या आहेत. दोघाही गुरुजींना थँक्यू. तुमचा वेळात वेळ काढून आपण इथे आलात, आम्हाला ही सगळी संधी दिलीत. नेमक्या संस्कृतमधील समस्या काय आहेत, नेमक्या त्याचं निवारण काय आहे आणि सरकार नेमके काय प्रयत्न करत आहेत, या सगळ्यावर चर्चा झाली. आपण इथेच थांबत आहोत. तुम्ही पाहत राहा प्रुडंट मीडिया. धन्यवाद.